नमस्कार. आज मी तुम्हाला सुरण आणि बोंबलाची भाजी बनवून दाखवणार आहे. हे बघा, मी पाव किलो सुरण घेतला, एक वाटी. तो कापून सोलून कापून तुकडे असे केलेत बटाटे साईज, आणि त्याला मी कोकम लावून ठेवलाय. मी उकडून नाही घेतला. कांदा आहे एक वाटी, लसूण आणि आलं आहे, त्याची पेस्ट केलेलीच आहे ती, आणि बोंबील आहेत अर्धी वाटी. अर्धी वाटी म्हणजे 3 बोंबील आहेत, असे छोटे आहेत, जास्त मोठे पण नाही बोंबील घ्यायचे. आणि एक टोमॅटो आहे आणि कढीपत्ता आहे. मी आता ती भाजी तुम्हाला बनवून दाखवणार आहे. हे बघा, आता मी तेल घातलेलं आहे, त्याच्यामध्ये मी कांदा घालते. कांदा झाल्यानंतर कढीपत्ता घालते. 3-4 पानं कढीपत्त्याची आहेत. थोडासा आपण परतून देऊ आणि मग आपण लसूण घालू. तर याच्यामध्ये आपण हे लसूण आणि आलं घालून देऊ. त्याच्यानंतर हा एक टोमॅटो आहे, तोही घालून घेते. थोडा आता चांगला भाजून देऊ मसाला. हे बघा, आता आपण मसाला घालून घेऊ. 1 चमचा, थोडे झणझणीतच करायचे. 1 चमचा मसाला आहे, मालवणी मसाला. अर्धा चमचा हळद आहे. आता हे मिक्स झाल्यानंतर आपण लगेच त्याच्यात सुरण घालून घेऊ. कोकमा सगळं घातलेलं आहे मी. कोकमाचं तर कोल आहे ना, ते पण घातलेलं आहे त्याच्यामध्ये, कारण तर आंबटपणा पाहिजे थोडी. आणि जर का तुम्हाला सुरण शिजवून घ्यायचं असलं थोडा, तर घेऊ शकता. ते तर चांगलंच आहे शिजवून घेतलेलं. जास्त शिजवायचं नाही, कारण ते जास्त मग पीठ होत आहे. हे बघा, आता चवीपुरता मीठ घालते. चांगलं आता सुरण थोडा शिजवून द्यायचं वाफेवर, आणि मग आपण त्याच्यात बोंबील घालू. मी झाकण ठेवते आता त्याच्यावर. आता हे झाकण ठेवून त्याच्यात पाणी ठेवते. थोडा वेळ सुरण शिजू दे. सुरण शिजायला थोडा वेळ लागतो. आता हे बघा, आपण उघडून बघूया सुरणला कसं पाणी सुटलेलं आहे. हे बघा, छान असं पाणी सुटलेलं आहे. आता आपण याच्यामध्ये हलवून घेऊ. अजून शिजलेला नाहीये सुरण. आता मी कोकम घालून घेते. त्याच्यामध्ये मी हे बोंबील धुवून घेतलेले, सुके बोंबील. परत मी झाकण ठेवते जरा, आणि मग ते पाणी आपण वरचं ते बोंबलांमध्ये घालूया. सुरण थोडा कच्चा आहे. आता आपण हे झाकण उघडून बघूया, कारण पाणी घालायचं आहे आपल्याला त्याच्यामध्ये. सुरण याच्यामध्ये सुकी मच्छी कोणतीही चालली जाते, आणि खूप चविष्ट लागते ती. भाकरी बरोबर, भाताबरोबर, चपाती बरोबर खाऊ शकता. तर मी थोडीशी ना धना जिरा पावडर घालते थोडी. पाहिजेच असं नाही धना जिरा पावडर, तर आपल्या मसाल्यामध्ये सगळं काय असतंय, थोडासा चांगली असते घातलेली. हे बघा, मी आता हे पाणी आहे ना, हे बोंबलामध्ये घालून घेते आणि चांगले शिजून देऊ. आणि मी आता याच्यावर परत झाकण ठेवून पाणी ठेवते झाकणावर. आता जर आपण हे बोंबील
आणि सुरण शिजवून देऊ चांगला। हे बघा आता आपण झाकण उघडून बघूया। आता हे शिजले का आपण सुरण जरा बघूया। हे बघा हे शिजलेलं आहे सुरण, बोंबील पण शिजलेलं आहे। याच्यात मी थोडंसं खोबरं भाजून घेतलं आणि बरीच धणे याचं थोडं वाटप केलेलं आहे, सुकं वाटप केलंय। ते आपल्याला आवडीनुसार घालायचं असलं तर घालू शकता, नको असलं तर नाही घालायचं। असंही छान लागते बिना वाटपायची। तर थोडासे परत झाकण ठेवते आणि मग आपण बंद करूया गॅस थोड्या वेळाने, जरा एक वाफ येऊ द्या। हे बघा आता ही भाजी आपली जरा बघूया कशी झाली। हे बघा छान अशी शिजलेली आहे आणि सुकी सुकी झालेली आहे। सुरण पण शिजलेलं आहे, बोंबील पण शिजलेलं आहे। मी आता गॅस बंद करते। हे बघा आता आपली सुरण आणि बोंबलाची भाजी तयार आहे, सुकी सुकी झणझणीत। हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट्स करा। धन्यवाद।